कवितेचं नाव आहे अबोल वेदना. नेहमीच सांगू नये कुणालाही आपले गाऱ्हाणे. नेहमीच सांगू नये कुणालाही आपले गाऱ्हाणे. कुणाला कळूही देऊ नये आपल्या मनातील दुखणे. नाहीतर महत्त्व उरत नाही वेदनेला आणि बोलही फुटत नाही शब्दांना. शांत असलेल्या वेदनेला कंठ फुटतो करुणेचा. शांत असलेल्या वेदनेला कंठ फुटतो करुणेचा आणि बोलायला लागतात जखमा एकच भाषा वेदनेची. म्हणूनच कुणापुढे उघडी करू नये मनाची दुखणी. म्हणूनच कुणापुढे उघडी करू नये मनाची दुखणी. नाहीतर त्या वेदनेलाही झेलावा लागतो खोट्या सहानुभूतीचा मारा आणि क्षणातच मोडून पडतो जिव्हाळ्याचा सारा खोटा पसारा. आपल्या दुःखाचा भार आपणच सहन करायचा असतो. आपल्या दुःखाचा भार आपणच सहन करायचा असतो. तेव्हा जाणवतं जग किती परकं आहे आणि माणूस किती अनाथ आहे. शांत दुःखाला नाही लागत साक्षीदार. शांत दुःखांना नाही लागत साक्षीदार. ते फुलतं आतल्या आत अंधाराच्या कोपऱ्यात. सुखासारखी दुःखांना कुठे सरळ उत्तरे असतात. सुखासारखी दुःखांना कुठे सरळ उत्तरे असतात. ती अबोल असतात देवाणघेवाणीच्या नात्यांसारखी. शब्दाविना सांगणाऱ्या सख्या सोबतीसारखी. शब्दाविना सांगणाऱ्या सख्या सोबतीसारखी. धन्यवाद.